लोणावळा कर्जत रेल्वे अद्यापही विस्कळीत आहे। 17 जुलैपर्यंत अनेक गाड्या वळवलेल्या आहेत। दरडी कोसळल्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय। काही रेल्वे गाड्या या रद्द करण्याचा निर्णय सुद्धा लोणावळा कर्जत घाट विभागामध्ये घेण्यात आलेला आहे। 6 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसानंतर अनेक ठिकाणी दरडी कोसळल्यामुळे रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला। दुरुस्त करण्यात आलेल्या एका मार्गावरूनच सध्या रेल्वे वाहतूक सुरू आहे आणि उर्वरित मार्गिका पूर्ववत करण्याचं काम युद्ध पातळीवर केलं जात आहे। या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेनं 17 जुलै 2026 पर्यंत अनेक लांब पल्ल्याच्या गाड्यांचे मार्ग बदललेले आहेत, तर काही रेल्वे गाड्या रद्द करण्याचा सुद्धा निर्णय घेतलाय। दरड हटवणं, रुळांची दुरुस्ती आणि सुरक्षितता तपासणी हे काम सध्या केलं जात असल्यामुळे पूर्ण क्षमतेने वाहतूक सुरू करायला आणखी काही दिवस लागू शकतात, असं मध्य रेल्वे प्रशासनानं स्पष्ट केलं।